नमस्कार. आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. तुम्हाला हे फोटोवरून कळालेच असेल. मी आज अंडा बिर्याणी कुकरमध्ये करून दाखवणार आहे. ही रेसिपी खूप क्विक होणारी आणि खूप कमी भांड्यामध्ये होणारी आहे. इतर बिर्याणीसारखे या बिर्याणीमध्ये आपल्याला सेपरेट तांदूळ शिजून घ्यावे लागत नाहीत. त्यामुळे जे लोक स्पेशली बॅचलर मुले-मुली ज्यांच्याकडे खूप भांडी नसतात आणि जास्त वेळही नसतो आणि त्यांना क्विक आणि टेस्टी एक बिर्याणी हवी असते, तर त्यांच्यासाठी ही खास बिर्याणी आहे. आणि जर तुम्हाला इतर टाईपच्या बिर्याणीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर मी तुम्हाला बिर्याणी बनवण्यासाठी काय काय सामान लागेल ते दाखवते, कारण तुम्हाला तर माहीत आहे बिर्याणीसाठी थोडे जास्त सामान लागते. जर मी डायरेक्ट बनवताना टाकले तर कदाचित तुमच्या लक्षात नाही राहायचे, म्हणून आपण पटकन पाहूया काय काय सामान लागते. तर मी तुम्हाला आज जे सामान दाखवत आहे हे प्रमाण मी 3 ते 4 लोकांसाठीचे सांगत आहे. तर मी येथे घेतलेला आहे अर्धा किलो कांदा आणि हा कांदा असा उभा कापून घेतला आहे. तो आपल्याला तळून घ्यायचा आहे, त्यामुळे मी असा उभा आणि पातळ चिरून घेतला आहे. पहा, असा चिरला तर तो पटकन तळतो. आणि कांदा कसा तळून घ्यायचा आहे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर तुम्ही आय बटनवरती क्लिक करून पाहू शकता. तर तो कांदा मी पहा अशा प्रकारे तळून घेतलेला आहे. अशाच कलरमध्ये तळून घ्यायचा आहे, छान कुरकुरीत करायचा आहे. त्यानंतर मी येथे लाल रंगाचे मोठ्या आकाराचे 3 टोमॅटो पहा मिक्सरमधून बारीक करून घेतलेत. अशा प्रकारे बरेच जण टोमॅटो चिरून वापरतात, पण मी येथे अशी बारीक पेस्ट केली आहे, त्यामुळे मसाल्याला खूप छान बाइंडिंग येते आणि पूर्ण भाताला सगळीकडे सारखा मसाला लागतो. त्यानंतर येथे मी 8 अंडी घेतलेत, प्रत्येक 2 या प्रमाणात 4 जणांसाठी एवढी अंडी मी घेतलेली आहेत, कारण ही बिर्याणी 4 जणांना पुरेशी होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक अंडी घेऊ शकता. येथे मी लूज बासमती तांदूळ घेतला आहे अर्धा किलो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही ब्रँडचा तांदूळ वापरू शकता. आता खडे मसाले काय काय लागतात ते पाहूया. तर येथे मी 3 तमालपत्र घेतलेत, 1 चक्री फूल, 2 तुकडे दालचिनी, 1 चमचा शाही जिरे, 4 ते 5 हिरवी वेलची, 3-4 लवंग आणि आपल्याला लिंबू पण लागणार आहे. मी येथे सुके मसाल्यामध्ये घेतले आहे मीठ, लाल मिरची पावडर 2 चमचे. ही मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तिखट आवडते त्या प्रमाणात तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. मिरी पावडर नसेल तर तुम्ही मिरी बारीक करूनही घेऊ शकता किंवा तसे अखंड टाकले तरी चालतील, पण असे बारीक करून घेतल्यामुळे सर्व मसाल्यामध्ये त्याचा फ्लेवर उतरतो. नंतर इथे मी 1 चमचा घेतला आहे धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 2 चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. यानंतर मी येथे 2 चमचे अद्रक लसूणची फ्रेश पेस्ट घेतली आहे. हा खूप महत्त्वाचा पदार्थ आहे बिर्याणीमध्ये, यामुळे टेस्ट आणि त्याचबरोबर सुगंध या दोन्ही पण बिर्याणीमध्ये उतरतात. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे ताजा पुदिना, हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि नंतर 1 वाटी दही घेतले. तर हे दही 100 ग्रॅम घेतलेलं आहे मी आणि हे खूप आंबट नाही आहे. यानंतर आता हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, पण त्या अगोदर आपण याला छान स्वच्छ धुवून घेऊया 3-4 पाण्याने. तांदूळ कितीही धुतला तरी त्यामध्ये थोडंसं पिवळसरपणा राहतोच, पण तरी जमेल तेवढं 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता नंतर आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. मी येथे सुटा तांदूळ वापरला आहे. तुम्ही जर पॅकेटमधील तांदूळ वापरत असाल तर त्यावरती इन्स्ट्रक्शन दिलेले असतात की हा तांदूळ किती वेळ भिजवायचा किंवा याला शिजण्यासाठी किती पाणी वापरायचे. पण जर सुटा तांदूळ वापरत असाल तर आपल्याला आयडिया नसती की यामध्ये आपल्याला किती पाणी वापरायचं किंवा याला किती वेळ भिजत ठेवायचं आहे. तर काही नाही, आपण याला 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे स्वच्छ धुवून. यानंतर आता आपण अंडी उकडून घेऊयात. मी अंडी उकडण्यासाठी इथे स्टीलचे पातेले वापरले आहे. शक्यतो स्टीलचेच पातेले वापरा. जर्मनचे पातेले घेतले तर ते आतमधून काळी पडतात अंडी उकडताना, त्यामुळे स्टीलचे पातेले वापरायचं आहे. त्यानंतर मी येथे थोडेसे मीठ टाकलेले आहे. जर अंडी उकडताना मीठ वापरले तर ते अंडीची टरफलं पटकन निघतात. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. फुल गॅस ठेवला तर अंडी फुटतात आणि त्याचे आतील बल्क बाहेर येते, त्यामुळे शक्यतो गॅस मध्यमच ठेवा. तर आपली अंडी उकडली आहेत. मी येथे सर्व अंडी सोलून घेतली आहेत. आता या अंड्यांना सर्व बाजूंनी सुरीने थोडेसे अलगद चिरा पाडायचे आहेत. पहा अशा, त्यामुळे या अंड्यांच्या आतमध्ये मसाला जातो आणि आपण ही अंडी आता पुढे फ्राय पण करणार आहोत, त्यामध्ये ते तेलामध्ये फुटत नाहीत. त्यामुळे अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. तर पहा सर्व अंड्यांना मी चिरा पाडून घेतल्यात.
तर आता आपण बिर्याणीचा मसाला बनवायला सुरुवात करूया। तर सुरुवातीला आपण जो कांदा तळून घेतला होता, तर आता या कांद्याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवायची आहे। तर यातील 25% कांदा आपल्याला तसाच ठेवायचा आहे आपल्याला वरतून टाकण्यासाठी, आणि उरलेला कांदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे। तुम्हाला मी दाखवले आहे की मी टोमॅटोची पण पेस्ट करून घेतली होती आणि आता कांद्याची पण पेस्ट बनवत आहे। यामुळे तुम्ही बघालच बिर्याणी खूप भारी होते, कारण कांद्याचा आणि टोमॅटोचा एक एक कण आपल्या भाताला लागतो। जसे म्हणतात ना, हर दाणे में स्वाद, तसा आपल्या बिर्याणीच्या एक एक दाण्यामध्ये या सर्व मसाल्यांचा स्वाद उतरणार आहे। त्यामुळे मी एक कांदा आणि टोमॅटो असे बारीक करून घेतलेले आहेत। कांदा बारीक करताना आपल्याला त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचे आहे आणि अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। पहा, मी अशा प्रकारे याची पेस्ट बनवली आहे। आता मी एका वाटीमध्ये काढते ती पेस्ट। आता मसाला बनवण्यासाठी मी येथे कुकर ठेवला आहे गॅसवरती गरम होण्यासाठी। यामध्ये मी मोठे 3-4 चमचे तेल टाकून घेते आणि त्या तेलामध्ये आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत। तर आता तेल गरम झाले, मी त्यामध्ये अंडी टाकते आणि फ्राय करायला सुरुवात करूया। तर अंडी आपल्याला फ्राय करताना खूप जास्त फ्राय करायचे नाहीत, त्यामुळे त्याचं वरचं कातडं आपल्याला तुटत नाही, ते रबर सारखं होतं। त्यामुळे अलगद थोडीच आपल्याला फ्राय करायचे आहेत अंडी, त्याचा कलर चेंज होईपर्यंत। तर आता पहा, अंड्यांचा कलर थोडासा चेंज व्हायला लागला आहे। तर आता आपण यावरती पाव चमचा हळद टाकूयात, पाव चमचा लाल मिरची आणि अर्धा चमचा मीठ टाकूयात। यावरती हे सर्व टाकल्यामुळे अंड्यांना कलरही छान येतो आणि त्याच्या आतमध्ये थोडासा खारट आणि तिखट चव पण जाते। त्यामुळे हे मसाले याच्यावरती टाकून आपल्याला फ्राय करायचं आहे। आता अंडी आपली छान फ्राय झालेत, पहा कलरही मस्त आलाय। आता ही अंडी आपण काढून घेऊयात। तर पहा, येथे सर्व अंडी आता मी फ्राय करून घेतलेत, किती छान कलर आलाय, एकदम मस्त दिसत आहेत। तर आता अजून थोडेसे तेल टाकून घेते, कारण बिर्याणीसाठी थोडे तेल जास्तच लागते, त्यामुळे आपला भात एकदम मोकळा मोकळा होतो। तर आता थोडे वेळ आपण याला गरम करून घेऊ तेलाला आणि त्यानंतर त्यामध्ये आपण सर्व खडे मसाले टाकूयात। तर यामध्ये मी सर्व खडे मसाले टाकून घेतलेत आणि याला आपण अर्धा मिनिटे कमी गॅसवरती फ्राय करूयात। आणि यानंतर आता यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट बनवली होती ना, ती टाकूयात आणि हलवून घेऊयात। कांदा आपण अगोदरच पूर्ण फ्राय केलेला आहे, त्यामुळे पहा ते लगेच तेल सोडतोय। नंतर टाकूयात अद्रक लसूणची पेस्ट। ही अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला 1-2 मिनिटे चांगली हलवून तळून घ्यायची आहे या मसाल्यामध्ये। आणि आता आपण सुके मसाले टाकणार आहोत। तर गॅसचा फ्लेम आता कमी करायचा आहे सर्व मसाले टाकूपर्यंत, नाहीतर हे मसाले जळू शकतात। तर आता इथे मी टाकत आहे लाल मिरची पावडर, हळद, मिरी पावडर, बिर्याणी मसाला, धने पावडर, जिरे पावडर। हे सर्व मसाले मी आता याच्यामध्ये घालून घेते आणि चांगले मिक्स करत आहे। आणि गॅसचा फ्लेम कमीच आहे, तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे आहेत एक अर्धा मिनिट। तर अर्धा मिनिट झालेला आहे, आपले मसाले छान तळलेले आहेत। तर आता यामध्ये टाकूयात टोमॅटोची पेस्ट आणि चांगले मिक्स करून घेऊ। पहा, टोमॅटो टाकल्यानंतर आता कसा कलर आलाय मसाल्याला, एकदम लालसर। आणि आता यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि छान मिक्स करून घेऊ मीठ टाकल्यानंतर हा सर्व मसाला। आता हे टोमॅटोला आपल्याला यामध्ये छान शिजवून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत। त्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिटे लागतील। असेच हलवत हलवत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो आणि सर्व मसाला। पहा, 5 ते 6 मिनिटे झालेत आणि आपल्या मसाल्याला आता छान तेलही सुटायला लागलेलं आहे। तर यानंतर आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे, पण दही टाकताना एकतर तुम्ही गॅस पूर्ण बंद करू शकता किंवा गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, नाहीतर दही फुटते। तर मी इथे गॅस बंदच केला आहे आणि आता हे दही यामध्ये घालून चांगले मिक्स करून घेते सर्व मसाल्यामध्ये। आणि आता गॅस सुरू करते आणि आता ह्यासाठी पण आपण 2 ते 3 मिनिटे याला हलवूयात, म्हणजे दही छान शिजेल। हा मस्त झालाय आपला मसाला, सगळीकडून तेल पण सुटले आणि कलर पण छान आलाय। आता या मसाल्यामध्ये आपण टाकूया 2-3 हिरव्या मिरच्या। मिरच्यांना थोड्याशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत। मिरच्यांमुळे बिर्याणीमध्ये खूप छान फ्लेवर येतो हिरव्या मिरचीचा। बिर्याणीसोबत ह्या मिरच्या खायला खूप मस्त लागतात। त्यानंतर यामध्ये आपण टाकूयात कोथिंबीर आणि पुदिना आणि 1 मिनिट हे छान मिक्स करून घेऊ। आणि नंतर आपण यावरती टाकणार आहोत अर्धा चमचा लिंबाचा रस आणि तोही छान मिक्स करूयात। आपला मसाला तयार आहे, एकदम छान शिजलाय, पण तेवढाच टेस्टी पण लागतोय। आता यामध्ये आपल्याला अंडी घालून घ्यायची आहेत। तर मी ही फ्राय केलेली सर्व अंडी या मसाल्यामध्ये टाकते आणि
कोट करून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत मसाला जाईल या अंड्यांच्या मध्ये. त्यानंतर आता आपण यावरती टाकणार आहोत तळलेला कांदा. थोडासा जास्तच टाकायचा आहे, तो खाताना छान लागतो, दाताखाली आला तर. नंतर टाकूयात कोथिंबीर, पुदिना. तर आता आपण यावरती टाकणार आहोत भिजलेला तांदूळ. पहा, तांदूळ भिजत ठेवलेले आता 20 मिनिटे झाले आहेत. तांदूळ पण जेवढा पाहिजे तेवढा बरोबर भिजलेला आहे. तर असा निथळून घ्यायचा आणि सर्व तांदूळ आता यावरती आपण टाकणार आहोत. तांदूळ मी सर्व टाकून घेतलेला आहे. आता यानंतर एक महत्त्वाची स्टेप, यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला तांदूळ शिजण्यासाठी. पण पाणी टाकताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण जरी पाणी जास्त झाले तर बिर्याणी चिकट होते आणि कमी झाले तर नीट शिजत नाही किंवा खूप ड्राय होते आणि त्यामुळे घशाच्या खाली पण उतरत नाही. बाउलने जिथपर्यंत मी तांदूळ घेतला होता तेवढेच पाणी आता आपल्याला या बिर्याणीमध्ये टाकायचे आहे. किंवा तुम्ही एखाद्या वाटीने किंवा ग्लासाने जर तांदूळ मोजत असाल किंवा तांदळाचं माप घेतलेलं असेल तर त्या वाटीने किंवा त्या ग्लासाच्या मापाने तुम्हाला जेवढे तांदूळ आहेत तेवढंच पाणी टाकायचं आहे. हे प्रमाण वापरले तर एकदम परफेक्ट बिर्याणी होते. तर आता हे तांदूळ, पाणी, मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं टेस्ट करून पण पाहायचं आहे, कारण आपण त्यामध्ये तांदूळ आणि पाणी ॲड केलेलं आहे. त्यामुळे मीठ आणि मिरची हे सर्व प्रमाणात आहे का एकदा टेस्ट करून पाहायचं आहे. आणि नंतर यावरती टाकूयात उरलेला तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना. तर एकदम मस्त, किती छान दिसत आहे ना, सुगंध पण खूप छान सुटलाय. तर आता याला आपण झाकण लावून शिजवायला ठेवूया. तर येथे मी कुकरचे झाकण लावलेले आहे आणि आता याला हाय फ्लेमवरती मी 1 शिट्टी होईपर्यंत ठेवणार आहे. शिट्टी झाल्यानंतर आपल्याला फ्लेम कमी करायचा आहे आणि 10 मिनिटे कमी फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिट्टी झाली आहे, मी आता गॅसचा फ्लेम कमी करते आणि आता 10 मिनिटे ठेवते. तर पहा, आपली बिर्याणी आता रेडी आहे. एकदम परफेक्ट बिर्याणी, खाल तर कळेलच, इतकी म्हणजे इतकी टेस्टी झाली आहे बिर्याणी की चिकन बिर्याणी पण विसरून जाऊ आपण. आणि पहा, भाताचा एक एक कण पण मोकळा झालाय, शिजलाय पण प्रमाणात, कलर पण खूप छान आलाय आणि लगेच खावीशी वाटते. पण आपण अगोदर याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर पहा, मी येथे आता एका प्लेटमध्ये छान सर्व केली आहे. खूप म्हणजे खूप भारी दिसते. तर मग तुम्ही पण एकदा करून पाहाच कशी होती ही बिर्याणी आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज एक लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मी खूप मोटिवेट होते. जर नाही आवडला तर डिसलाईक करा. थँक्यू.